विद्यार्थी मित्रांनो, विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 यामध्ये प्रकरण क्रमांक 5 हरित ऊर्जेच्या दिशेने आज आपण लेक्चर क्रमांक 2 मध्ये औष्णिक ऊर्जा तसेच अणु ऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती कशी केली जाते तसेच त्याच्या समस्या कोणकोणत्या आहेत याचा आपण अभ्यास करणार आहोत। पहा, औष्णिक ऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती केंद्र यामध्ये वाफेवर चालणारे टर्बाइन वापरले जाते। आपण मागील व्हिडिओ मध्ये पाहिलं टर्बाइन कसं असतं, त्याला पाती असतात, ते कसं फिरवलं जातं। ठीक आहे, तर पहा, तर हे औष्णिक ऊर्जेवर आधारित विद्युत निर्मिती केंद्र आहे, त्यामध्ये ऊर्जेची निर्मिती कशी केली जाते तर यामध्ये जे टर्बाइन वापरलं जातं हे टर्बाइन वाफेवर चालणारे असते। कोळशाचे ज्वलन करून निर्माण झालेल्या उष्णता ऊर्जेचा उपयोग बॉयलर मध्ये पाणी तापवण्यासाठी केला जातो। पहा, इथं काय केलं जातं तर कोळशाचं ज्वलन केलं जातं आणि कोळशाचं ज्वलन केल्यानंतर जी काही ऊर्जा निर्माण होते, जी काही उष्णता ऊर्जा निर्माण होते, त्या ऊर्जेचा उपयोग कशामध्ये केला जातो तर एक मोठा बॉयलर असतो आणि त्या बॉयलर मध्ये पाणी तापवण्यासाठी केला जातो। पूर्वीच्या काळी जर आपण पाहिलं तर पूर्वीच्या काळी पहा, पाणी तापवण्यासाठी प्रत्येक घरामध्ये बंब असायचा पितळेचा। तर हा जो काही पितळी बंब आहे तर त्याच प्रकारे तिथं असा बॉयलर असतो आणि त्यामध्ये पाणी असतं, पण याचं जरा स्वरूप मोठं असतं हे बॉयलरचं। आणि या बॉयलर मधील पाणी तापवण्यासाठी कोणती ऊर्जा वापरली जाते इथं तर कोळशाचं ज्वलन केलं जातं आणि कोळशाचं ज्वलन केल्यानंतर जी काही उष्णता निर्माण होते, म्हणजे थोडक्यात त्या कोळशाच्या ज्वलनाचा उपयोग करून हे बॉयलर मधलं पाणी काय केलं जातं, तापवलं जातं। नंतर या पाण्याचे रूपांतर उच्च तापमानाच्या आणि उच्च दाबाच्या वाफेमध्ये होते। पहा, आता बॉयलर मध्ये ते पाणी तापवल्यानंतर ते उकळायला लागणार आहे, बरोबर आहे, म्हणजे त्याचं उच्च तापमान, जास्त उच्च तापमानामध्ये आणि उच्च दाबाच्या वाफेमध्ये त्याचं काय केलं जातं, रूपांतर केलं जातं। आणि मग असा हे जे काही वाफ आहे, अशी वाफ या टर्बाइन वरती टाकली जाते आणि त्या वाफेच्या शक्तीने काय होते तर हे टर्बाइन फिरू लागतं। कळलं? आणि मग त्यामुळे आपल्याला माहितीये की या टर्बाइनला काय जोडलेलं असतं, जनित्र जोडलेलं असतं आणि टर्बाइनची पाती फिरतात, त्यामुळे त्या जनित्रामध्ये जे काही चुंबक असतं ते चुंबक सुद्धा काय होतं, फिरू लागतं आणि त्यामुळे तिथं विद्युत ऊर्जेची निर्मिती होते। आता पहा, याच वाफेचं रूपांतर पुन्हा पाण्यामध्ये केले जाते। पहा, वाफ थंड झाल्यानंतर काय होणार आहे, त्याचं परत रूपांतर पाण्यामध्ये होणार आहे, त्याचं रूपांतर पुन्हा पाण्यामध्ये केले जातं आणि ते परत बॉयलर कडे पाठवले जाते, म्हणजे ते परत त्या पाण्याचा आपल्याला यूज करता येऊ शकतो। ठीक आहे, तर पहा, आता आकृती ही जी काही प्रवाह आकृती आहे 5.5 ही दाखवलेली आहे। इथं पहा, विद्युत ऊर्जेची निर्मिती करण्यासाठी आपल्याला कशाची गरज असते, जनित्राची गरज असते, बरोबर आहे। आणि जनित्र कशाला जोडलेले असतात, टर्बाइनला जोडलेले असतात। आता हे जे काही टर्बाइन आहे, टर्बाइन फिरण्यासाठी काय केलं जातं तर तिथं उच्च वाफेचा वापर केला जातो आणि ही वाफ कशापासून निर्माण केली जाते तर त्यासाठी इंधन काय वापरलं जातं, कोळसा। लक्षात आलं? मी तुम्हाला उलटा फ्लो दाखवला, आता मी तुम्हाला सरळ सांगते। पहा, औष्णिक ऊर्जा शिकतोय आपण, औष्णिक ऊर्जेद्वारे कसं विद्युत ऊर्जा निर्मिती केली जाते तर तिथं इंधन म्हणून काय वापरला जातो, कोळसा वापरला जातो। कोळशाचं जे काही ज्वलन करून जी काही वाफ निर्माण होते, तिथं पाण्यापासून वाफेच्या निर्मितीसाठी काय केला जातो, बॉयलरचा वापर केला जातो आणि ह्या बॉयलर मध्ये काय बॉयलर तिथं वाफेची निर्मिती झाल्यानंतर या वाफेचा उपयोग कशासाठी केला जातो, टर्बाइनची पाती फिरण्यासाठी। टर्बाइन जनित्राला जोडलेलं असते आणि या जनित्रापासून विद्युत ऊर्जेची निर्मिती होते। आणि खाली एक काय पहा, वाफेचे रूपांतर पुन्हा पाण्यात करण्यासाठी यंत्रणा, बरोबर आहे। परत त्या वाफेला थंड केलं जातं, परत त्या वाफेचं रूपांतर पाण्यात केलं जातं आणि असं पाणी त्या बॉयलर मध्ये परत पाठवलं जातं। ठीक आहे, तर लक्षात ठेवा, हा जो काही तुम्हाला फ्लो चार्ट दिला आहे म्हणजे काय आहे, हा प्रवाह रचना, ही जी काही रचना आहे ही प्रवाह आकृती आहे। ही आकृती सुद्धा जसं मागील लेक्चर मध्ये मी तुम्हाला सांगितलं त्याचप्रमाणे ही सुद्धा आकृती आपल्याला परीक्षेला विचारली जाते। ठीक आहे, त्यानंतर आता पहा, या विद्युत निर्मिती करण्यासाठी उष्णता ऊर्जेचा इथं वापर होतोय, बरोबर आहे। तर ही विद्युत ऊर्जा तयार करण्यासाठी इथं उष्णता ऊर्जेचा वापर केला जात आहे, त्यामुळे अशा विद्युत निर्मिती केंद्राला काय म्हटलं जातं तर याला औष्णिक विद्युत केंद्र असं म्हटलं जातं। आणि ही जी काही औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र आहे, या केंद्रामध्ये
कोळशातील रासायनिक ऊर्जेचे टप्प्याटप्प्यामध्ये विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर होते. आता हे टप्प्याटप्प्यामध्ये होणारे ऊर्जा रूपांतर खालील आकृतीमध्ये दाखवलेले आहे. पहा, कोळशातील रासायनिक ऊर्जा म्हणजे तिथं कोळसा जसजसं त्या कोळशातील रासायनिक ऊर्जा संपेल तिथं परत नवीन ऍड केला जाणार आहे कोळसा. लक्षात येतंय? तर पहा, कोळशातील रासायनिक ऊर्जेचा रूपांतर कशामध्ये केलं जातं? औष्णिक ऊर्जेमध्ये केलं जातं. या औष्णिक ऊर्जेचं रूपांतर वाफेमध्ये केलं जातं, वाफेतील गतिज ऊर्जेत केलं जातं. आणि या गतिज ऊर्जेचं रूपांतर कशात? तर ही गतिज ऊर्जा ही वाफ टर्बाईन मध्ये आपण टाकतो, टर्बाईनची चाकं फिरतात म्हणजे टर्बाईन मध्ये गतिज ऊर्जा तयार होते आणि नंतर ह्याचा उपयोग कशात होतो? तर विद्युत ऊर्जेमध्ये याचं रूपांतर केलं जातं. ठीक आहे. त्यानंतर आता याच्या समस्या काय पहा, हे जे औष्णिक ऊर्जेचं आपण बघितलं त्याच्यासाठी इंधन कोळसा वापरला जातो. त्याच्यासाठी त्यामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये समस्या निर्माण होत असतील. तर पहा, पहिली समस्या काय आहे? कोळशाच्या ज्वलनाने होणारे हवेचे प्रदूषण. आपल्याला माहितच आहे की कोळशाचं ज्वलन केलं तर हवेचं प्रदूषण होतं. या कोळशाच्या ज्वलनामुळे काय होतं लक्षात घ्या, कार्बन डायऑक्साईड तयार होतं आणि सल्फर डायऑक्साईड, कार्बन डायऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड आणि नायट्रोजन ऑक्साईड यासारखे घातक वायू तयार होतात. कोळशाचं ज्वलन झाल्यानंतर कोणकोणते घातक वायू तयार होतात? कार्बन डायऑक्साईड तयार होतो, सल्फर ऑक्साईड तयार होतं आणि नायट्रोजन ऑक्साईड तयार होतं. आणि हे जे काही घातक असे वायू आहेत ते आपल्या आरोग्यासाठी कसे आहेत? तर घातक आहेत आणि यांचं वातावरणामध्ये हे उत्सर्जित होतात, त्यामुळे आपल्या आरोग्यावरती त्याचे वाईट परिणाम होतात. त्यानंतर दुसरी समस्या काय आहे पहा, कोळशाच्या ज्वलनामुळे उत्सर्जित वायूसह इंधनाचे सूक्ष्म कण सुद्धा वातावरणामध्ये सोडले जातात. पहा, कोळशाचे ज्वलन होत असताना आता हे वायू तर सोडले जातातच घातक, शिवाय त्या इंधनाचं ज्वलन होत असताना, कोळशाचं ज्वलन होत असताना त्यामध्ये सूक्ष्म पार्टिकल्स राहतात, कण सुद्धा राहतात आणि असे कण काय होतात? वातावरणामध्ये सोडले जातात. आणि जर असे कण जर पहा श्वसन मार्गामध्ये आपल्या गेले, श्वसन संस्थेमध्ये नाकपुड्यांमध्ये गेले तर काय होणार आहे? तर श्वसन संस्थेचे गंभीर परिणाम आपल्याला उद्भवू शकतात. त्यानंतर तिसरी समस्या काय पहा, वापरले जाणारे इंधन म्हणजे अर्थात कोळसा आहे, याचे भूगर्भातील साठे कसे आहेत? मर्यादित आहे. त्यामुळे भविष्य काळामध्ये विद्युत निर्मितीसाठी कोळशाच्या उपलब्धतेवरती मर्यादा येतील. आणि आपण हा जो काही इंधन म्हणून कोळसा वापरतो, हा कोळसा आपण कुठून काढतो? तर खाणीतून काढतोय, बरोबर आहे. पण कोळशाच्या ज्या काही खाणी आहेत त्या सध्या मर्यादित स्वरूपामध्ये आहेत आपल्या इथं, बरोबर आहे. आपल्या भूगर्भामध्ये जे काही साठे आहेत कोळशाचे ते मर्यादित स्वरूपामध्ये आहे. मग असे जर साठे जर संपुष्टात आले तर भविष्य काळामध्ये ही जी काही विद्युत निर्मिती आपल्याला करावी लागणार आहे त्यासाठी हा कोळसा अपुरा पडणार आहे. त्यामुळे ही सुद्धा एक मोठी अडचण राहणारच आहे. त्यानंतर पहा, आपल्याला आता दुसरा प्रकार शिकायचा आहे, अणुऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती केंद्र. आपण औष्णिक ऊर्जा बघितली, त्यामध्ये इंधन कोळसा वापरला जात होता, त्याच्या समस्याही पाहिला. आता अणुऊर्जेचं पाहूयात. अणुऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती केंद्रामध्ये जनित्र फिरवण्यासाठी वाफेवर चालणारे टर्बाईनच वापरले जाते. ज्याप्रमाणे आपण औष्णिक ऊर्जेमध्ये पाहिलं ते टर्बाईन कशाद्वारे फिरवलं जात होतं? तर ते वाफेद्वारे फिरवलं जात होतं. तर अणुऊर्जेमध्ये सुद्धा अणुऊर्जेपासून जी काही ऊर्जा निर्मिती केली जाते तिथे सुद्धा हे जे काही जनित्र फिरवलं जातं ते जनित्र फिरवण्यासाठी इथे सुद्धा वाफेचाच वापर केला जातो. ठीक आहे. पाहता इथं मात्र काय केलं जातं, तिथं कोळसा म्हणून इंधन वापरला जात होता, इथं मात्र तसं नाही. इथं युरेनियम अथवा प्लुटोनियम यासारख्या अणुकेंद्रकाच्या विखंडातून निर्माण झालेल्या उष्णता ऊर्जेचा उपयोग पाण्यापासून उच्च तापमानाची व दाबाची वाफ निर्माण करण्यासाठी केला जातो. आलं लक्षात? औष्णिक ऊर्जेमध्ये आपण इंधन म्हणून कोळसा बघत होतो, पण इथं अणुऊर्जेमध्ये लक्षात ठेवा युरेनियम आणि प्लुटोनियम हे मूलद्रव्य आहेत. युरेनियम आणि प्लुटोनियम काय आहे? पार्ट 1 मध्ये आपण पाहिलं. युरेनियम आणि प्लुटोनियम हे मूलद्रव्य आहेत. तर ही जी काही मूलद्रव्य आहेत या मूलद्रव्यांचे जे काही अणु आहे, अणुकेंद्रक आहे, त्या मूलद्रव्याचा या अणुकेंद्रकाचं विखंडन केलं जातं. लक्षात घ्या, यांचं काय केलं जातं? विखंडन केलं जातं, त्यांना तोडलं जातं आणि ते विखंडन केल्यानंतर त्यांच्यापासून जी काही ऊर्जा निर्माण होते त्या ऊर्जेचा उपयोग
पाण्यापासून उच्च तापमानाची दाब निर्माण करण्यासाठी केली जाते. आणि मग अशा वाफेच्या शक्तीने काय होतं तर टर्बाईन फिरतं आणि हे टर्बाईन जनित्राला जोडलेलं असतं. मग ते जनित्र पण फिरू लागतं, जनित्रामध्ये चुंबक असतं ते फिरू लागतं आणि हे जनित्र फिरलं की त्यापासून विद्युत निर्मिती होते. आता हे अणुविद्युत केंद्रातील रचना कशा प्रकारे आहे त्याचा फ्लो चार्ट दिलेला आहे पहा, प्रवाह आकृती. अणुविभंजनासाठी भट्ट्या, अणुभट्टी तिथं वापरली जाते. अणुविभंजनासाठी जी काही भट्टी असते त्याला अणुभट्टी असं म्हटलं जातं. ठीक आहे. आता त्याचं रूपांतर कशामध्ये केलं जातं तर पाण्यापासून वाफेच्या निर्मितीसाठी यंत्रणा असते आणि मग याच्यावरती वाफेवर चालणारे टर्बाईन आहे, टर्बाईन जनित्राला जोडलेले असते आणि याच्यापासून विद्युत ऊर्जा तयार केली जाते. आणि नंतर पहा, वाफेवर चालणारे जे काही टर्बाईन आहे याच्यामध्ये त्या वाफेचे रूपांतर पुन्हा पाण्यामध्ये करण्यासाठी यंत्रणा स्वतंत्र रीतीने असते. तसेच पहा, या वाफेचे पुन्हा पाण्यात रूपांतर करण्यासाठी परत ह्या पाण्याचं रूपांतर कशात केलं जातं, वाफेत केलं जातं. या पद्धतीने तिथं रचना असते. आता या अणुविभंजनाची जी काही भट्टी आहे त्या भट्टीमध्ये इंधन म्हणून काय वापरलं जातं तर तिथं इंधन म्हणून मगाशी सांगितलं मी, तर तिथं मूलद्रव्य कोणते आहेत तर युरेनियम आहे आणि प्लुटोनियमचा वापर केला जातो. तिथं त्यांच्या अणुकेंद्रकाचं काय केलं जातं तर विखंडन केलं जातं. म्हणजेच बघा, इथे अणूतील ऊर्जेचे रूपांतर प्रथम औष्णिक ऊर्जेमध्ये केलं जातं. या अणूचे रूपांतर पहिल्यांदा औष्णिक ऊर्जेत केलं जातं. नंतर या औष्णिक ऊर्जेचे रूपांतर वाफेच्या गतीज ऊर्जेमध्ये केलं जातं. परत या गतीज ऊर्जेचे रूपांतर टर्बाईनच्या व जनित्रेच्या गतीज ऊर्जेमध्ये केलं जातं आणि शेवटी जनित्राच्या गतीज ऊर्जेमध्ये याचं रूपांतर केलं जातं. म्हणजे अशा रीतीने या विद्युत ऊर्जेचे रूपांतर आपल्याला टप्प्याटप्प्याने होताना दिसून येतं. त्याचा पण फ्लोचार्ट थोडक्यात दिलेला आहे पहा कसा आहे. अणुतील ऊर्जा आहे, अणु ऊर्जेचं रूपांतर औष्णिक ऊर्जेमध्ये केलं जातं. औष्णिक ऊर्जेचं रूपांतर वाफेतील गतिज ऊर्जेमध्ये केलं जातं. वाफेतील गतिज ऊर्जेचं रूपांतर टर्बाईन मधील गतिज ऊर्जेमध्ये केलं जातं आणि परत त्या टर्बाईन मधील गतिज ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेमध्ये केलं जातं. तर पहा, आता अणुविखंडनाची प्रक्रिया कशी होते ती आपण पाहूयात. पहा, इथं आकृतीमध्ये तुम्हाला दिसतंय, इथं युरेनियम 235 इथं लिहिलेलं आहे पहा, युरेनियम 235 नावाचं एक युरेनियमचं समस्थानिक आहे 235. तर युरेनियम हा आपण मूलद्रव्य घेतलं, त्याचा इथं अणुकेंद्रक आहे पहा, इथं त्याचा अणुकेंद्रक आहे. त्या अणुकेंद्रकावरती काय केलं जातं तर त्याच्या केंद्रकावरती न्यूट्रॉनचा मारा केला जातो. कशाचा मारा केला जातो, न्यूट्रॉनचा मारा केला जातो. आणि त्यानंतर या युरेनियम 235चं रूपांतर त्याच्या युरेनियम 236 या समस्थानिकेमध्ये होतं. 235चं रूपांतर कशामध्ये होतं, 236 या समस्थानिकेमध्ये होतं. आणि हे जे काही 236 युरेनियम आहे समस्थानिके, हे अस्थिर आहे. अस्थिर म्हणजे ते स्थिर नाहीये, ते अत्यंत अस्थिर आहे. आणि त्यामुळे काय होतं पहा, त्याचं रूपांतर बेरियम आणि क्रिप्टॉन यांच्यात विखंडन होतं. पहा, या परत युरेनियम 236चं रूपांतर बेरियम आणि क्रिप्टॉन मध्ये होतं. बेरिलियम आणि हे बघा इथं दाखवले BA बेरिलियम आणि इथं क्रिप्टॉन मध्ये KR यांच्यामध्ये त्याचं काय होतं तर रूपांतर होतं. आणि नंतर त्यांचं विखंडन होऊन 3 न्यूट्रॉन तयार होतात. पहा, इथं न्यूट्रॉन्स तयार झालेले दिसते, इथं NN दाखवलेलं आहे. इथं 3 न्यूट्रॉन्स तयार होतात आणि 200 मेगावॅट इतकी प्रचंड ऊर्जा तिथे बाहेर पडते. 200 मेगावॅट एवढी तिथं काय होते तर ऊर्जा बाहेर पडते. आता या अभिक्रियेमध्ये निर्माण झालेले 3 न्यूट्रॉन अशाच प्रकारे हे जे काही न्यूट्रॉन तयार झालेले आहेत पहा, युरेनियम 235च्या अणुकेंद्रकावरती न्यूट्रॉनचा मारा केला, बरोबर आहे. आता अणुकेंद्रकाचा न्यूट्रॉनचा मारा केल्यामुळे या युरेनियम 235चं रूपांतर युरेनियम 236 या त्याच्या समस्थानिकेमध्ये होतं आणि हे समस्थानिक अस्थिर असतं. त्यामुळे त्याचं रूपांतर परत कशामध्ये होतं, बेरियम आणि क्रिप्टॉन मध्ये त्याचं रूपांतर होतं. एवढंच होत नाही तर अजून 3 तिथं न्यूट्रॉन्स तयार होतात, लक्षात घ्या. आणि हे जे काही हे तयार होत असताना 200 मेगावॅट एवढी ऊर्जा तिथं बाहेर पडते. शिवाय या अभिक्रियेमध्ये हे जे काही 3 न्यूट्रॉन तयार झालेले आहेत, हे 3 न्यूट्रॉन अशाच प्रकारचे अजून 3 अधिक युरेनियम 235 अणूचे विखंडन करून ऊर्जा मुक्त करतात. पहा, हा जो काही पहिला न्यूट्रॉन आहे तो पहिला न्यूट्रॉन काय करतो, परत अजून 235
युरेनियमचं अजून तो विखंडन करतो, हा दुसरा पण न्यूट्रॉन परत 235चं परत विखंडन करतो, हा पण तसं करतो. परत ह्या 235 पहा, पहिल्या न्यूट्रॉननी 235 युरेनियम 235 तयार केला, त्याच्यापासून काय होणार आहे, युरेनियम 236 होणार आहे, परत त्याच्यापासून ऊर्जा बाहेर पडणार आहे, लक्षात येते. परत दुसरा न्यूट्रॉन पण युरेनियम 235 तयार करतोय, तिसरा पण करतोय. आता 235 तयार केला की परत त्यापासून 236चा युरेनियम समस्थानिक दोघं तयार करतात, परत त्याच्यापासून एक ऊर्जा बाहेर पडते. म्हणजे अशा प्रकारे ही साखळी पुढं पुढं होतच राहते. आणि याही प्रक्रियेमध्ये निर्माण झालेले न्यूट्रॉन इतर युरेनियमच्या अणूंचे विखंडन करतात. आणि मग त्यामुळे या प्रकारे आपल्याला प्रचंड प्रमाणामध्ये हित काय होते, तर ऊर्जा हित आपल्याला प्रचंड प्रमाणामध्ये मिळते. अशा प्रकारे पहा, अणुविखंडनाची ही काही साखळी प्रक्रिया ही पुढे पुढे अशीच काय होते, चालू राहते. आणि अणुऊर्जा केंद्रकामध्ये ही साखळी प्रक्रिया नियंत्रित पद्धतीने घडवून आणली जाते. मात्र यावरती मात्र नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. तिथं नियंत्रित पद्धतीने ही साखळी घडवून आणली जाते आणि निर्माण झालेल्या उष्णता ऊर्जेच्या सहाय्याने विद्युत निर्मिती केली जाते. आणि ही जी काही ऊर्जा तयार होते त्यापासून ती टर्बाईनची चाके फिरतात, नंतर त्याला जनित्र जोडलेलं असतं, नंतर जनित्रातलं चुंबक ते फिरतं आणि त्यापासून तिथं विद्युत ऊर्जेची निर्मिती केली जाते. ठीक आहे. आता यामध्ये सुद्धा समस्या असतील पहा. पहिली समस्या आहे, अणुऊर्जा निर्मिती केंद्रामध्ये आण्विक इंधनाचे अणुविखंडन झाल्यानंतर तयार होणाऱ्या पदार्थांमध्ये सुद्धा धोकादायक अशी आण्विक प्रारणे बाहेर पडतात. अशा पदार्थांची विल्हेवाट कशी लावायची हा शास्त्रज्ञांपुढील जटिल प्रश्न आहे. तर हे जे काही अणुचं आपण विखंडन केलं आहे त्यामध्ये सुद्धा अशा मधून सुद्धा जे काही पदार्थ बाहेर पडतात, धोकादायक पदार्थ म्हणजे काय आहे, तर आण्विक प्रारणे बाहेर पडतात. आणि या प्रारणांची विल्हेवाट कशी लावायची, या आण्विक कचऱ्याची विल्हेवाट कशी लावायची हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. आणि दुसरी समस्या आहे, अणुऊर्जा निर्मिती केंद्रामध्ये जर समजा अपघात घडला तर त्यातून बाहेर पडणाऱ्या आण्विक प्रारणांमुळे प्रचंड जीवित हानी होऊ शकते. तुम्ही जर इथं पाहिलं, हे जर कंट्रोलमध्ये जर साखळी नाही झाली आणि तिथं जर अपघात जर घडला तर तो अपघात मात्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये घडून येणार आहे. आणि त्यामुळे या अपघातामुळे प्रचंड तिथं जीवित हानी होण्याचे संभाव्य आहे. ठीक आहे. तर आजच्या लेक्चर मध्ये आपण जे काय आता औष्णिक ऊर्जा निर्मिती पाहिली, त्याच्या समस्या पाहिल्या. तुम्हाला आजचा होमवर्क आहे, त्याच्या समस्या व्यवस्थित लिहून काढा. आणि हा दुसरा प्रश्न परत आहे, अणुऊर्जेद्वारे जी काही विद्युत निर्मिती होते त्याच्या पण समस्या कोणकोणत्या उद्भवतात त्या सुद्धा समस्या तुम्ही व्यवस्थित लिहून काढायच्या आहेत.